महादेव आणि किसन दगडावर गप्पा मारत बसली होती. गप्पांचा विषय नेहमीचाच होता. यावर्षी पण मागल्या वर्षीसारखा दुष्काळ पडला होता. गावातल्या सगळ्या लोकांचं हाल झालं होतं. खाण्यापिण्याची तर सोडाच, प्यायच्या पाण्याची सुद्धा परिस्थिती खूपच बिकट झाली होती. महादेवाचं डोकं चालत नव्हतं. पोरगी लग्नाला आलेली होती. पोराची शाळेची फी भरायची होती, पण हातात मात्र कसलाच पैसा नव्हता. आणि पैसा येणार तर कुठून? कारण 2 वर्ष झालं असा काही दुष्काळ पडला होता की शेतामध्ये काहीच पिकत नव्हतं. शेतातल्या विहिरींचे तळ कोरडे फटक पडले होते. कसं तरी गावातल्या एका हापशाला थोडं पाणी येत होतं. त्यामुळं गावातल्या सगळ्या बाया पहाटच उठून त्या हापशावर पाणी भरायसाठी नंबर लावायच्या. तेव्हा कुठं 9-10 वाजता पाणी भरायसाठी नंबर यायचा. किसन महादाला म्हणत होता, महादा कसा सरळ रे हो दुष्काळ. तसा महादा म्हणाला, देवाला काळजी असेल की. तेवढ्यात आता किसन जरा मजेमध्येच महादाला एक गोष्ट बोलला. महादेवा, कष्टानं पैसा मिळवणं खूपच अवघड झालंय. कधी कधी वाटतंय काहीतरी असं करावं की आपल्या 7 पिढ्या बसून खातील. तसं महादेव किसनकडे बघत म्हणाला, आता काही दरोडे घालायला लावतोस का काय? तसं किसन म्हणाला, दरोडे वगैरे नाही घालायचं, पण माझ्या आजोबांनी मला एक गोष्ट सांगितली होती. जर आपण कधी भूताच्या वाट्याला गेलो आणि आपण त्या भूताची कुठलीही एक वस्तू जर आणली, तर ते भूत त्या वस्तूसाठी आयुष्यभर आपली गुलामी करतं. जे पाहिजे ते आपल्याला आणून देतं, आपली सगळी कामं ऐकतं. असं म्हणून किसननं महादेवच्या डोळ्यामध्ये बघितलं. महादेव मोठमोठ्यानं हसायला लागला आणि म्हणाला, तुझं आपलं काहीतरीच, असं कुठं असतंय वय. आता तो विषय तिथंच टळला, पण महादेवच्या मनात मात्र ती गोष्ट सारखीच घोळत राहायची. आता महादेव एक दिवशी सावकाराचं सामान आणायसाठी तालुक्याच्या गावी गेला होता. तालुक्याचं गाव म्हणजे महादेवच्या गावापासून चांगलं 10-12 मैलाच्या अंतरावर होतं. त्या दिवशी होती पौर्णिमा. त्याच्यामुळं महादेवच्या बायकोनं घरातून निघतानाच महादेवला सांगितलं होतं की संध्याकाळी लय उशीर करू नका. कारण महादेवच्या गावापासून तालुक्यापर्यंतचा जाणारा जो रस्ता होता तो फारसा काही चांगला नव्हता. त्या रस्त्याच्या मध्ये एक नदी होती आणि त्या नदीवर एक छोटासा पूल होता. 5-6 वर्षापूर्वी गावातल्याच एका बाईनं त्या पुलावरून नदीमध्ये उडी टाकून आपला जीव दिला होता. तेव्हापासून गावातल्या बऱ्याच लोकांनी तिला त्या पुलाजवळ बघितल्याच्या चर्चांना उधाण आणलेलं होतं. त्याच्यामुळं महादेवची बायको पण थोडीशी घाबरत होती. कारण आमुषा पौर्णिमेच्या रात्री ती नेहमी त्या पुलावर दिसायची. त्याच्यामुळं तिच्या जीवाची थोडीशी घालमेल झाली. तसं महादेव म्हणाला, काळजी करू नको, मी लवकर येतो. असं म्हणून तो घरातनं गाडी झोपून बाहेर पडला. तालुक्याच्या ठिकाणी पोचला. तिथं त्यानं सावकाराचं सगळं सामान घेतलं आणि आपली मजुरी पण घेतली. येताना तो मुद्दामून बाजारपेठेत थांबला, खायाप्यायचं थोडंसं सामान घेतलं आणि पुन्हा त्यानं गाडी हाकली. सामान घेण्यासाठी बराच उशीर झाला होता आणि बाजारपेठेत थांबल्यामुळं अजून 1 तासभराचा वेळ असाच वायपट गेला. त्यामुळं बाजारपेठेतच महादेवला चांगलंच अंधारून आलं. तो झटकन गाडीमध्ये बसला. तशी गाडी लगबगीनं पुढं निघायला लागली. बैलांच्या गळ्यातल्या घंट्या वाजू लागल्या. ओठामध्ये गाणं गुणगुणत महादेव पण आता गावाच्या दिशेने निघाला होता. तालुक्याच्या गावातून बाहेर पडतोय ना पडतोय तोपर्यंत चांगलंच अंधारून आलं. त्याची नजर आकाशाकडे गेली तर आज चंद्र एकदमच मोठा आणि टपोरा दिसत होता. जरी अंधार झालेला असला तरी त्या पौर्णिमेच्या चंद्राच्या उजेडामध्ये सगळे एकदम स्पष्ट दिसत होतं. गावचं अंतर तसं लांब असल्यामुळं महादेवला गावामध्ये पोचायला अजून चांगला 1-1.5 तास तरी लागणार होता. जसा महादेव बैलांच्या पाठीवर चाबूक हाणायचा तशी बैला आता जोरजोराने पळायला लागली होती. चांदण्या प्रकाशामध्ये महादेवला रस्ता पण एकदम स्पष्ट दिसत होता. जवळजवळ अर्ध्या-पाऊण तासाचा काळ गेल्यानंतर महादेव आता त्या पुलाजवळ पोचला, ज्या पुलावरून त्या बाईनं उडी टाकून जीव दिलेला होता. आणि त्या पुलाजवळ पोचताच महादेवला त्या बाईची कथा आठवली. तसं महादेवच्या अंगावर सरसरून काटा आला. तसा महादेव खूप धाडसी होता, पण अशा अंधाऱ्या रात्री तो एकटाच त्या पुलाजवळ होता. त्यामुळे त्याला मनातून थोडीशी भीती पण वाटली. पण त्याने लगेच स्वतःच्या मनाला सावरलं आणि तो आता हळूहळू आपली बैलगाडी त्या पुलाच्या दिशेने घ्यायला लागला. दुष्काळ असल्यामुळं नदीला कसलंच पाणी नव्हतं. नदीच्या आजूबाजूची झाडं पूर्णपणे वाळून गेलेली होती. आणि जशी त्याची गाडी पुलावर चढली तसे गारगार हवेचे झोत आता महादेवच्या दिशेने यायला लागले. पण जसं जसं पुलावरून पुढं जात जाईल तसं तसं येणारी गार हवा आता चांगलीच थंड झाली होती. आणि ती थंड हवा आता महादेवला चांगलीच बोचायला लागली होती. आणि अचानक त्याला असं जाणवायला लागलं की वाऱ्याचे झोत जाणून बुजून त्याच्या दिशेने येत आहेत आणि त्याच्या गाडीभोवती गिरट्या घालत आहेत. अचानक आजूबाजूने पक्ष्यांचा किलकिलाट वाढला.
घोबडं जोरजोराने ओरडायला लागली. प्राण्यांचा विचित्र आवाज घुमायला लागला. तसं महादेवला कळेना की नेमकं काय झाले आणि त्या प्राण्यांच्या आवाजानं तो अजूनच कावराबावरा झाला. अंग थरथर कापायला लागलं. तो तशाच थरथरत्या हाताने बैलांच्या पाठीवर जोरजोराने चाबूक हाणायला लागला आणि तो पटकन तो पूल पार करायचा प्रयत्न करायला लागला. आता गाडी बरोबर पुलाच्या मध्यावर आली तेवढ्यात अचानक बैलं बिथरली आणि बैलं जाग्यालाच थांबली. महादेवला कळेना की बैलं अशी का करायला लागलीत आणि तो पुलावरच्या रस्त्यावर नीट निरकून बघायला लागला. रस्त्याच्या मधोमध काळं काहीतरी धुरासारखं होतं जे हळूहळू हालत होतं. महादेव टक लावून नीट बघायला लागला. अचानक त्या धुराच्या लोटाची एक आकृती तयार झाली आणि त्या आकृतीने एका बाईचा आकार घेतला आणि ती बाई झटकन महादेवकडे तोंड करून उभा राहिली. त्या बाईच्या अंगावर हिरवा शालू होता. हातामध्ये मनगटापासून कोपरापर्यंत लाल भडक बांगड्या भरलेल्या होत्या. तिचं सगळं शरीर पांढरं फटक होतं. कपाळावर लाल भडक मळवट भरलेलं होतं. त्यामुळं ती अजूनच विचित्र दिसत होती. तसं महादेवच्या मनात विचार आला की हे कदाचित त्या पुलावरून उडी टाकून जीव गेलेल्या बाईचं भूत तर नसावं ना. आणि त्या विचारानं महादेवच्या अंगातला अवसानच गळालं. तो त्याच्या गाडीत मटकन खाली बसला. त्याच्या अंगावर शहारे आले. हातपाय लटलट कापायला लागले आणि ती रस्त्याच्या मध्ये उभं राहून एकदम टक लावून महादेवच्या गाडीकडे नजर रोखून बघत होती. त्यामुळं बैलं पण चांगलीच बिथरली होती. आता महादेववर खूपच बिकट परिस्थिती आलेली होती. त्याला आता परत पण जाता येत नव्हतं आणि पुढं पण जाता येत नव्हतं. पुन्हा त्याच्या लक्षात आलं की त्या बाईच्या बाजूने गाडी जायला एवढी जागा अजून पण शिल्लक होती. पण त्याच्यासाठी त्याला धाडस करावं लागणार होतं. त्यानं कुठनं तरी उसना अवसान आणलं आणि तो जोरजोराने बैलांच्या पाठीवर चापकाचे फटके लावायला लागला. तशी बैल हळूहळू का होईना पण पुढे मात्र चालली. तेवढ्यात बाईनं गाडीला हात केला आणि ती घोगऱ्या आवाजात बोलायला लागली, मला त्या पुलाच्या पलीकडच्या बाजूपर्यंत घेऊन जाता का? तसं महादेव एकदम दचकला. तिचा आवाज ऐकून त्याच्या अंगात कापरं भरलं. आता त्याला तिचं म्हणणं ऐकावंच लागणार होतं, नाहीतर ती काही त्याला जिवंत सोडणार नव्हती. तो घाबरत घाबरतच थरथरत्या ओटाने त्या बाईला म्हणाला, बसा मागच्या बाजूला. तसं ती हळूहळू चालत मागच्या बाजूला आली आणि ती मागं पाय सोडून तशीच उलटी गाडीमध्ये बसली. आता ती मागं तोंड करून बसल्यामुळं तिच्या पाठीकडचा भाग महादेवकडे होता. महादेवनी पुन्हा एकदा बैलांच्या पाठीवर चाबूक हाणला. तशी आता बैल जवळजवळ पळतच त्या रस्त्याने पुढं चालली. गाडी आता चालली होती. बैलांच्या गळ्यातली घंटा आता चांगलीच किनकिनायला लागली होती. आता अचानक चोरट्या नजरेने महादेवाने मागच्या बाजूला वळून बघितलं तर ती बाई आपल्या विचित्र घोगऱ्या आवाजामध्ये वेगळंच गाणं गुणगुणत होती आणि त्या गाण्याच्या तालावर आपले पाय बैलगाडीतून खाली सोडून हलवत होती. खूपच विचित्र होतं ते. एवढं भयानक दृश्य महादेवने आपल्या आयुष्यामध्ये कधीच बघितलेलं नव्हतं. तेवढ्यात अचानक किसनचा तो विचार महादेवच्या डोक्यामध्ये आला. क्षणभर महादेवला वाटलं की असं करावं का, पण पुन्हा वाटलं बिनकामाचं तिचा श्राप आपल्या मागे लागायचा. असं म्हणून महादेवनं पुन्हा तो विचार डोक्यातनं काढला आणि अचानक त्याच्या डोळ्यासमोर बायका लेकरांचा तो केविलवाना चेहरा आला आणि त्याच्या अंगात कुठून एवढं धाडस आलं काय माहिती. त्याच्या मनातला विचार पक्का झाला. त्यानं आपल्या सदऱ्याच्या खिशामध्ये हात घालून सुपारी कातरायचा आडकित्ता बाहेर काढला आणि तो आता हळूच तिरक्या नजरेने मागं वळून बघायला लागला. ती बाई गाणं गुणगुणत पाय हलवण्यामध्ये मग्न होती. त्या बाईचा साडीचा पदर चांगलाच गाडीत मागं पसरलेला होता. महादेवनं आपल्या डाव्या हातानं त्या बाईचा पदर आपल्या हातामध्ये घेतला आणि तो अलगद वर उचलला आणि पुन्हा उजव्या हाताने आडकित्ता धरून त्याने त्या पदराचा थोडासा भाग कटकन कट केला आणि तो तुकडा पटकन त्यानं आपल्या सदऱ्याच्या खिशामध्ये टाकला. पण हे काम काही सोपं नव्हतं. हे करेपर्यंत महादेवच्या हृदयाची धडधड एवढी वाढली होती की त्याला आता अटॅकच यायचा बाकी राहिला होता. सगळं शरीर घामानं लथपथ झालं होतं आणि जसा पूल संपला तसं ती बाई पुन्हा एकदा घोगऱ्या आवाजात महादेवला म्हणाली, गाडी थांबवा. तसं महादेवनं झटकन बैलांची दावी ओढली. तशी बैलं पण जाग्याला थांबली. ती बाई गाडीतून खाली उतरली आणि पुन्हा महादेवकडे तोंड करून उभा राहिली. महादेवनी पुन्हा बैलाला चाबूक हाणला. तशी बैलं पुन्हा एकदा पुढं चालायला लागली. आता महादेव जोरजोरानं आपली गाडी पळवायला लागला. जरा पुढं गेलं नसेल तेवढ्यात ती बाई जोराने ओरडली, ए महादा, हे तू काय केलंस? माझं काय घेतलंयस ते माझं मला परत दे. महादेव मात्र आता मागं बघायला तयार नव्हता, कारण गावाची वेश आता जवळ आली होती. तरी पण ती आता तिच्या त्या वस्तूसाठी महादेवच्या गाडीच्या मागं जोरजोराने पळायला लागली.
महादेव पण जोरजोराने आपली गाडी पळवायला लागला. 5च मिनिटामध्ये महादेव गावाच्या वेशीच्या जवळ गेला आणि त्यानं आपली गाडी वेशीच्या आतमध्ये नेली. तसं ती बाई वेशीजवळ येऊन थांबली आणि आता ती गुडघ्यावर बसून मोठमोठ्याने महादेवला विनवण्या करायला लागली. तसं महादेवने आपल्या बैलांची दावी ओढली तशी बैलं थांबली. महादेवला आता माहीत होतं की ती आपल्या गावाच्या वेशीपासून आत येणार नाही. त्यानं तिथंच आपली गाडी थांबवली आणि तो गाडीतून खाली उतरला आणि हळूहळू चालत त्या वेशीजवळ गेला. आता महादेवने पासे टाकायला सुरुवात केली. तो म्हणाला, तुला जर तुझी वस्तू पाहिजे असेल तर माझी सगळी कामं तुला ऐकावी लागतील. तसं ती म्हणाली, ठीक आहे, तुला जे पाहिजे ते मी देईन, पण माझी वस्तू मला परत दे. आता महादेव तिथून आपल्या घराकडे आला. ती बाई गावाच्या वेशीजवळ तशीच अडकून पडली होती. आता त्या दिवसापासून महादेवच्या घरामध्ये सगळ्या वस्तू यायला लागल्या. त्याला ज्या गोष्टीची गरज पडत होती त्या गोष्टी तो त्या बाईच्या भूताला मागत होता आणि ती त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करत होती. पण त्यानं आजपर्यंत कधीच तो साडीचा तुकडा त्या बाईला परत दिला नाही. पण त्या साडीच्या तुकड्याच्या आशेने मात्र त्या बाईचं भूत महादेवचं गुलाम झालं होतं.